नमस्ते फ्रेंड्स, मी शीला. मी तुम्हाला आज कटोरी ब्लाउजची कटिंग दाखवते आहे पेपरावरती. आता इथे मी मापे टाकत आहे. बघा, शोल्डर आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी 2.5 इंच आणि खाली एकदा आपल्याला चेक करायचं आहे 5.5 इंच वरती. त्यानंतर आपल्याला मुंडाचं माप टाकायचं आहे. मुंडा आहे 6.5 इंच आणि परत एकदा इथे आपल्याला चेक करायचं आहे 6.5 इंच. त्यानंतर छाती आहे 9 इंच, त्यामध्ये 2 इंच प्लस करून 11 इंच छाती घेत आहे मी. हे बघू शकता, या प्रकारे रेष द्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा उंची बघायची आहे. तिथून आपल्याला पेपर कट करून द्यायचं आहे. 13.5 उंची आहे, 1 इंच प्लस करून 14.5 मी ती उंची घेतलेलं आहे. तर हे बघू शकता, या प्रकारे मार्क करून मी एक्स्ट्राचं जे पेपर आहे ते कटिंग करून काढत आहे. आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे फ्रेंड्स. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता मी कमरगेरची मापे टाकत आहे. कमरगेर आहे 8 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे शिलाईसाठी, मागील टक्स घेण्यासाठी. त्यानंतर 2 इंच आपल्याला फिटिंगसाठी वाढवायचं आहे. इथे मी मागील मुंड्याचं माप टाकत आहे 1.5 इंचावरती. आणि एक्स्ट्राचं जे पेपर आहे ते आपल्याला कटिंग करून काढायचं आहे. त्यानंतर दोन्ही पार्ट, मागील पुढील पार्ट आपल्याला वेगवेगळं करायचं आहे. तर हे बघू शकता, या प्रकारे पेपर आपल्याला मधनं भाग करून घ्यायचा आहे या प्रकारे. आणि आता मी बॅक पार्टचं जे पार्ट आहे ना तो बाजूला ठेवलेला आहे. इथे मी पुढच्या बाजूची मापे टाकत आहे. आता मी गळ्याची मापे टाकत आहे. बघा, 6.5 इंचावरती पुढचा गळा घेतलेला आहे. आणि या प्रकारे एक रेष देवायचं आहे पुढच्या बाजूला आणि 1 इंचावरती एक मार्क करून गळ्याचं शेप द्यायचं आहे. या प्रकारे गोलाकार द्यायचा आहे. आणि इथे मी पुढच्या मुंड्याचं माप टाकत आहे 1 इंचावरती आणि तिथून आपल्याला 2.5 इंचावरती कटोरीचं जे मार्क आहे ना ते करण्यासाठी तिथे 2.5 इंचावरती एक मार्क करायचा आहे. आणि क्रॉसपट्टीसाठी एका बाजूला 3.5 इंच आणि या बाजूला 2.5 इंच या प्रकारे मार्क करून अशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायचं आहे. आता मी कटोरीचं माप टाकत आहे. बघा, 5.5 इंचावरती आणि आहे जिथं मार्क केलेलं आहे तिथूनच आपल्याला असा आकार द्यायचा आहे. बघू शकता किती छान असं आपला कटोरीचं शेप आलेला आहे. आता मी हे सर्व कटिंग करून घेते. आता पुढच्या मुंड्याचं मी पेपर कटिंग करून घेत आहे. हे बघू शकता, आता हे झालेलं आहे पेपर कटिंग करून. आता पेपरावरती कटोरीचा पार्ट कशा पद्धतीने वाढवायचा आहे ती इथे मी इथे सांगितलेलं आहे. आहे त्याचप्रकारे आपल्याला हे मार्क करून घ्यायचं आहे. आहे तसंच मार्क करून यामध्ये आपल्याला कशाप्रकारे वाढवायचं आहे ते बघा. या बाजूला 1.5 इंच वाढवायचं आहे आणि या बाजूला 1.5 इंच आणि खाली 1.5 इंच. आणि इथं वरच्या बाजूला आपल्याला शिलाईसाठी किती लागेल तेवढं मार्क करायचं आहे. आणि आता हे आपलं रेष किती आलेलं आहे ते बघायचं आहे. आणि त्याच पद्धतीने ती जी 1.5 इंचाची जी मार्क होती ना तिथंपर्यंत तेवढी आपल्याला मापे टाकायची आहे. आणि तिथून अशा प्रकारे मार्क करायचं आहे. हे बघा, आलेलं आहे व्यवस्थित. आणि इथे आपल्याला कटोरीचं शेप द्यायचं आहे गोलाकारमध्ये. आणि आता याची मी कटिंग करून घेते. बघा, आता हे झालेलं आहे. बघू शकता किती छान असं आपलं कटोरीचं पार्ट तयार झालेलं आहे. तर आता बॅक पार्टचं मी गळ्याची कटिंग करून घेत आहे. गळा रुंदी घेतलेला आहे 2.5 इंचावरती. आता एक रेष आखून घ्यायचं आहे, सरळ रेष. त्यानंतर गळाचा शेप द्यायचा आहे. हा डीप नेक आहे त्यामुळे मी इथे थोडंसं गळा डीपच घेतलेला आहे. या प्रकारे थोडंसं आतमध्ये आपल्याला गोलाकार द्यायचा आहे.
आणि याची कटिंग करून घ्यायची। आता हे सर्व पार्ट कापडावरती ठेवून आपल्याला कटिंग करायचे आहे आहे त्याच पद्धतीने इथे मार्क करून घ्यायचं, त्यानंतर सर्व कटिंग करून घ्यायचं आहे। खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे फ्रेंड्स। आणि एकदा चेक करायचं आहे इथे 2.5 इंचावरती आहे का ते, इथे बरोबर आलेलं आहे। आणि आता जे आपलं बॅक पार्ट आहे ना त्याच्यासमोरच आपल्याला हे बाजूची पट्टी ठेवायची आहे। आणि आता त्याच्यासमोर कटोरीचं पार्ट ठेवायचं आहे। हे बघू शकता बरोबर जे रेषा आहे ना खाली तिथे ते पट्टी आली पाहिजे बरोबर, अशा प्रकारे ठेवल्याने कटोरीचा पार्ट व्यवस्थित बसतो। या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स। आणि आता क्रॉस पट्टी ठेवत आहे। क्रॉस पट्टी कशा पद्धतीने ऍडजस्ट होतं ते बघायचं आणि त्यानंतर इथे ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे। आता हे सर्व कटिंग करून घ्यायचं आहे। आता जे या बाजूला राहिलेलं आहे कापड त्यात आपलं बाही कटिंग होऊन जाते। इथे मी बाही कटिंग दाखवलेलं नाही आहे, परतच्या व्हिडिओमध्ये ते नक्की मी दाखवीन।